नमस्कार मित्रांनो, मी जागृत दादा आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमाय चॅनल लर्न टू डन मराठी मध्ये। तर मित्रांनो, असं करतो तुम्ही सगळे ठीक असाल आणि सेफली ड्रायव्हिंग जी आहे ती करतच असाल। काही दिवसांपूर्वी आपण व्हिडिओ पाहिलेला की सूर्यकिरण जो आहे तो आपल्या गाडीला काय काय डॅमेज करतो। उन्हाळा चालू आहे आणि ऊन किती तीव्र आहे हे तुम्हाला वेगळ्या सांगण्याची गरज नाही आहे। तर त्याच्यामुळे गाडीचे काय काय नुकसान होतात आणि कसे आपले काय काय सोल्युशन असू शकतात ते आपण त्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो। तर ते काय व्हिडिओ आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून येईल। कुठले डॅमेजेस आहेत, काय सोल्युशन आहे ते सगळं त्या व्हिडिओमध्ये मिळून येईल। परंतु ह्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की उन्हाळ्यामध्ये काही चुका आपण म्हणजे आपल्याला माहीत देखील नसतं की एवढी मोठी चूक होऊ शकते, त्याच्यामुळे माझं एवढं मोठं नुकसान होऊ शकतं। तर त्याबद्दलच बोलणार आहोत की उन्हाळ्यामध्ये ह्या चुका चुकून देखील करू नयेत। आपण एकतर करायला जातो चांगल्यासाठीच, परंतु त्याच्यामुळे असं नुकसान देखील आपलं होऊ शकतं। प्रत्येक एक जी गोष्ट जी सांगणार आहे ती माझ्या ओळखीच्या कोणा ना कोणासोबत घडलेली आहे आणि त्यामुळे मी ती तुमच्यासोबत शेअर करत आहे। तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया की कुठल्या चुका आपल्याला उन्हाळ्यामध्ये नाही करायच्या आहेत। पहिली सगळ्यात मोठी कॉमन मिस्टेक आहे उन्हाळ्यामध्ये जी आहे ती सुकी धूळ खूपच जास्त असते। ती सुकी धूळ आपल्या विंडशील्ड वरती पटापट पटापट चढत असते। उन्हाळ्यात आपण खास करून सगळे गावी जातो, फिरायला जातो, सुट्टी असते आपल्याला मे महिन्याची। तर अशा वेळेला जेव्हा सारखी विंडशील्ड वरती धूळ उडते, विंडशील्ड घाण होते, त्यावेळेला आपण काय करतो, कधी कधी पिण्यासाठी जे पाणी घेतलेलं असतं थंड वालं तेच पाणी घेतो आणि त्याच्यानेच आपली विंडस्क्रीन जी आहे ती स्वच्छ करतो। खूप मोठी चूक आहे, असं अजिबात करायचं नाही। ऊन आहे, उन्हामुळे आपली ही विंडस्क्रीन काच, सगळ्या ज्या गोष्टी सांगणार आहे ते सायंटिफिक रिझन आहे त्याच्यामागे। उन्हामुळे आपली काच जी आहे ती आधीच एक्सपांड झालेली असते आणि ती हीट झालेली असते, गरम झालेली असते। अशा वेळेला आपल्या केबिनमध्ये अर्थात आपण पियायला जे आहे ते थंड पाणीच घेणार आहोत। जर तर आपण त्या गरम गरम असलेल्या काचेवरती थंड पाणी टाकलं, टेम्परेचर गॅप खूप जास्त वाढला, तर अशा वेळेला आपल्या विंडस्क्रीन वरती तडा पडू शकते। माझ्या एका फॅमिली मेंबरच्या कार सोबत असंच झालेलं होतं। ते लोक गेलेले कोकणामध्ये फिरण्यासाठी आणि चुकून थंड पाण्याने जी आहे ती विंडस्क्रीन स्वच्छ केली, छान अशी सुंदर अशी तडा त्यांच्या विंडस्क्रीन वरती गेली। त्यामुळे असं करणं अवॉइड करा। करायची असेल स्वच्छ, जो आपला वॉशर फ्लुइड आहे तो स्प्रे करा, त्याच्यानी काही होणार नाही। का नाही होणार, त्याची जी टाकी आहे ती आपल्या इंजिनच्याच जवळ आहे आणि इंजिन गरम असतो, बाहेरील वातावरण देखील गरम असतो, त्याच्यामुळे तेवढा टेम्परेचर गॅप येत नाही पाण्यामध्ये। ते पाणी देखील तापलेलंच असतं, तेवढा फरक नसतो। त्या विंडस्क्रीन वरती क्रॅक पडण्यासाठी देखील एक 70-80 सेल्सिअसचा फरक आला पाहिजे, तेव्हाच जो आहे तो तिकडे रिएक्शन आपल्याला पाहायला मिळेल। परंतु तेवढा जर डिफरन्स नाही आला तर काही होणार नाही। आपल्या इंजिन जवळ ती वॉशर फ्लुइडची टाकी असल्यामुळे ते गरमच असतं आणि त्याच्यानी काही एक होत नाही। आपल्या केबिन मध्ये असलेले पाणी जे आहे ते थंड असतं, आपण पियायला थंड पाणी घेतलेलं असतं, आत एसी चालू असते, त्याच्यामुळे पाणी जे आहे ते थंड असतं। तर हे आपल्याला करायचं नाही आहे। आणि मित्रांनो, दुसरी चूक, ही चूक जी आहे ती चूक म्हणता येणार नाही। बरेचशी लोक काळजीपोटी जी आहे ती ही गोष्ट करत असतात, परंतु ती खूप जास्त चुकीची आहे। सगळ्यांना माहीत असतं की टायर जे आहेत ते हिटअप झाल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त करून टायर जे आहेत ते फुटत असतात। त्याच भीतीमुळे लोकांना काय वाटते टायर का फुटतात, जेव्हा खूप जास्त त्याच्यामध्ये एअर होते, जास्त वाढली जाते, जसे ट्यूबलेस टायर मध्ये हळूहळू एअर जी आहे ती इन्क्रीज होत असते असं बहुतेकांचं मानणं असतं, त्यामुळे जे ते टायर फुटत असं लोकांना वाटतं। त्यामुळे काय करतात, जर्नी स्टार्ट करतात। जर्नी स्टार्ट झाल्यानंतर एक दीड तास गाडी चालवली उन्हामध्ये, भर उन्हामध्ये, तेव्हा ते पाहतात पीएसआय जे आहे ते 32 वरनं आमच्या 45 पोहोचलेला आहे। तर अशा वेळेला काय करतील, मग तो पीएसआय जो आहे तो कमी करतात। मग हे करणं खूप जास्त चुकीचं आहे मित्रांनो। जर तुम्ही सायन्सचा अभ्यास केलेला असेल तर ते हवेचे कण असतात, त्याची घनता जी आहे ती वाढते गर्मीमुळे। गर्मीमुळे जी थंडी असल्यावरती जे लहान असतात ते गर्मीमुळे खूप मोठे होतात, त्यामुळे आपल्याला ते मशीनमध्ये पीएसआय खूप जास्त दिसतात। परंतु ऍक्च्युली टायर मधली हवा जी आहे ती ऍज इट इज तशीच असते, फक्त तिची जी ते एक्सपान्शन झालेलं असतं, तिची जी आहे ती साईज वाढलेली असते हीट झाल्यामुळे। परंतु जेव्हा आपण थोडा वेळ ब्रेक घेऊ, गाडी चालवणार नाही, त्यावेळेला ती हाय त्या लेवलला बरोबर येईल। परंतु जेव्हा आपण ती हवा कमी करतो, हवा कमी केल्यामुळे ती एअर जो आहे तो कमी होतो, टायरच्या शेपमध्ये फरक येतो। स्टडीज असे सांगतात की ओव्हर इन्फ्लेटेड टायरपेक्षा जे टायर अंडर इन्फ्लेटेड असतात तेच टायर जे आहेत ते उन्हाळ्यामध्ये जास्त फुटतात। म्हणजे अंडर इन्फ्लेटेड म्हणजे ज्याच्यामध्ये कमी हवा आहे, ओव्हर इन्फ्लेटेड म्हणजे ज्याच्यामध्ये रिकमेंडेड पेक्षा जास्त हवा आहे, ते टायर लवकर फुटत नाहीत। परंतु ज्या टायरमध्ये कमी हवा आहे ते टायर जास्त लवकर फुटतात। का जी आपली रीम असते, जे आपले अलॉय व्हील असते, त्याचे दोन कडा असतात, त्या कडा ज्या आहेत त्या कडेवरती जेव्हा हवा कमी असते तेव्हा आपला टायर काही अशा प्रकारे होतो, तुम्हाला स्क्रीनवरती फोटो देखील दाखवेल। मग तो जोर त्या बॉर्डर वरती वॉल वरती पडल्यामुळे तिकडनं टायर जे आहेत ते फाटण्याचे चान्सेस जास्त होतात। त्यामुळे कधीही उन्हाळ्यात किंवा कधीही नॉर्मल दिवसात देखील आपल्याला जेव्हा आपण जर्नी स्टार्ट केली एकदा का त्याच्यामध्ये हवा चेक वगैरे काही करायची नाहीये, मोस्टली कमी करायची नाहीये। जे काही करायचे जर्नी स्टार्ट व्हायच्या अगोदर त्याच्यामध्ये हवा कमी जास्त जी आहे ती करून घ्या, जेव्हा टायरचं टेम्परेचर नॉर्मल असेल तेव्हा।
आणि मित्रांनो तिसरी चूक जी की खूपच जास्त महत्वाची आहे, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला खास करून जे आहे ते 3 तासापेक्षा जास्त कंटिन्युअस ड्रायव्हिंग करायची नाही आहे. कुठेही कितीही लांब जायचं असेल, 600 किलोमीटर, 500 किलोमीटर, 1000 किलोमीटर, त्याच्यामध्ये 3-3 तासाचा एक गॅप घ्या. जर फक्त 3 तास जायचं असेल तर 1.5 तासांनी एक गॅप घ्या. परंतु उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खास करून गॅप घेणं खूप जास्त गरजेचं आहे, आपल्या टायरसाठी, आपल्या इंजिनसाठी, आपल्या टर्बोसाठी. टर्बोवाली गाडी असेल तर खूपच जास्त गरजेचं आहे उन्हाळ्यामध्ये ब्रेक घेणं, आणि आपल्यासाठी देखील गरजेचं आहे. गाडीच्या पार्ट्सला देखील थंड व्हायला टाइम मिळेल, टायर्सला देखील थंड व्हायला टाइम मिळेल. तुमचे टायर्स कितीही नवीन असू दे, परंतु रोड तापलेला आहे, तुम्ही स्पीडमध्ये सतत चालत आहात, अशा वेळेला फ्रिक्शन होतो आहे, त्यावेळेला त्या टायर टेम्परेचरला देखील थंड होण्याची गरज आहे. इंजिनचे मेटल पार्ट्स आहेत, आतमध्ये कूलंट नक्कीच आहे, तरी देखील त्यांना देखील रेस्टची काही वेळाची गरज आहे. तर 20 मिनिटाचा एक ब्रेक घेणं, टी ब्रेक घ्या, कॉफी ब्रेक घ्या, फ्रेश होण्यासाठी ब्रेक घ्या, लंचसाठी घ्या, डिनरसाठी घ्या, गरजेचं आहे. आपली गाडी जी आहे ती भली मेकॅनिकल गोष्टी असेल ती त्यासाठीच बनलेली असेल, परंतु तिला देखील एक योग्य रित्या वापरणे खूप जास्त गरजेचं आहे. जे तुम्ही कधीही नेहमी ड्रायव्हिंग करत असताना लॉंग जर्नीमध्ये प्रत्येक मॅक्झिमम 3 तास, त्याच्या अगोदर कधीही घ्याल काही हरकत नाही, परंतु मॅक्झिमम 3 तासाने एक ब्रेक घेणं गरजेचंच आहे. टर्बोवाली गाडी असेल तर खूपच जास्त गरजेचं आहे, कारण की टर्बो फेल होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर मित्रांनो ह्याच त्या 3 गोष्टी आहेत जे आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मे महिन्यामध्ये करणं अवॉइड करायचं आहे. अजून कुठल्या गोष्टी आहेत ते जाणून घ्यायचं असेल, त्याबद्दल व्हिडिओ हवा असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट करून सांगा. त्यांनी मला कळेल की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत, मला देखील त्याच्यामध्ये मोटिवेशन मिळतं असेच व्हिडिओज बनवण्यासाठी. तर मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.